आजचा टॉपिक शिकण्यापूर्वी आपल्याला या चॅप्टरमधील सुरुवातीच्या कॉन्सेप्ट्स माहिती असायला हव्यात. त्याकरिता आवश्यक व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. फ्रेंड्स, इलॅस्टिसिटी या चॅप्टरवरील आपल्या व्हिडिओ लेक्चरच्या सिरीजमध्ये मागच्या लेक्चरमध्ये आपण एक्सपेरिमेंटल डिटर्मिनेशन ऑफ यंग्स मॉड्युलस ऑफ मटेरियल ऑफ अ वायर हा जो आपल्या चॅप्टरमधील महत्त्वाचा पॉईंट आहे याची चर्चा केली. आणि त्या ठिकाणी आपण शिकल्याप्रमाणे त्या एक्सपेरिमेंटच्या माध्यमातून आपल्याला लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस, ज्यालाच आपण टेन्साईल स्ट्रेस असं म्हणतो, आणि लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन किंवा टेन्साईल स्ट्रेन याच्या सेव्हरल व्हॅल्यूज किंवा सेट ऑफ व्हॅल्यूज आपण ऑब्टेन करतो. अँड नाउ इफ वी प्लॉट दीज व्हॅल्यूज ऑन टू दी ग्राफ, then that graph will give us a curve called as stress strain curve. So we can plot this stress strain curve for many materials, many different materials. If we plot for different materials, then we will find that this curve is different for every material. आपण अशा पद्धतीने स्ट्रेस आणि स्ट्रेनच्या ऑब्टेन केलेल्या व्हॅल्यू वापरून जर या सर्व व्हॅल्यूंचा ग्राफ काढला तर आपल्याला असं लक्षात येतं की प्रत्येक मटेरियल करता या ग्राफचं जे स्वरूप आहे, या ग्राफचा जो कर्व आहे तो वेगळा आहे. इवन आपण केवळ मेटल्समध्ये जरी स्ट्रेस स्ट्रेन कर्वचं कंपॅरिझन केलं तर एव्हरी मटेरियल विल हॅव इट्स ओन डिफरंट कॅरेक्टरिस्टिक्स कर्व. सो टुडे वी विल गोइंग टू लर्न द स्ट्रेस स्ट्रेन कर्व फॉर अ डक्टाईल मटेरियल. सो प्रत्येक मटेरियल करता, इवन प्रत्येक मेटल करता स्ट्रेस स्ट्रेन कर्वचं स्वरूप हे वेगवेगळं असणार आहे. परिणामी आपण आजच्या लेक्चरमध्ये केवळ एखाद्या डक्टाईल मटेरियलचा जो टिपिकल स्ट्रेस स्ट्रेन कर्व असतो तर तो कसा असतो, त्यामध्ये डिफरंट रिजन्स कोणते असतात आणि या सर्व रिजन्सवरून आपल्याला एखादं डक्टाईल वायर कशा पद्धतीने इन्क्रीजिंग स्ट्रेसेसला रिस्पॉन्ड करतं हे शिकायला मिळणार आहे. So we are going to study the stress strain curve of a ductile material. This study will help us in understanding the behavior of why we are studying this curve, because this curve is going to make us understand what is the behavior of a ductile wire under systematically increasing load, under systematically increasing load. So we are going to study the stress strain curve. We are going to study the stress strain curve to learn what is the behavior of the wire under the increasing load. So the typical stress strain curve is as shown in the figure. Ductile material करता जो स्ट्रेस स्ट्रेन कर्व आहे तो कशा पद्धतीचा असतो हे आपण या ग्राफमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही जसं बघू शकता की या ग्राफच्या वाय ॲक्सिसवर आपण अप्लाइड टेन्साईल स्ट्रेसच्या व्हॅल्यूज प्लॉट केलेल्या आहेत आणि या ग्राफच्या एक्स ॲक्सिसवर आपण आपल्याला मिळालेल्या टेन्साईल स्ट्रेनच्या व्हॅल्यूज प्लॉट केलेल्या आहेत. सो दिस ग्राफ इज टेन्साईल स्ट्रेस वर्सेस टेन्साईल स्ट्रेन. Then this graph is having many different regions. We will learn what are these regions one by one and what is the meaning behind these regions. तर हा ग्राफ जर तुम्ही केअरफुली पाहिला तर या ग्राफमध्ये आपल्याला डिफरंट सेक्शन्स किंवा डिफरंट रिजन्स दिसतात. प्रत्येक रिजनमध्ये आपल्याला या वायरच्या नेचर बाबतीत काय इन्फॉर्मेशन मिळते हे आपण आता वन बाय वन लर्न करू. So if we carefully observe this graph, you can see that the initial portion of this graph from O to A, या ग्राफवर जे डिफरंट रिजन आहेत यांना आपण सिंपल A, B, C, D आणि E या क्रमाने नावं दिलेले आहेत जेणेकरून आपल्याला हे रिजन्स लक्षात ठेवायला सोपे जातील. So you can see that in different books, different authors have given these names into very different styles. So initial region of this graph from O to A.
So the initial region of this graph from O to A is a straight line. So the first region that we will identify from this graph is OA. What is the nature of this graph? In this section OA, the graph is a straight line. Graph is a straight line passing through origin. What does this mean? The quantity on y-axis must be proportional to quantity on x-axis. What is quantity on y-axis? There is tensile stress. So in region OA, the graph is straight line. What does this mean? That the tensile stress applied to the material of wire is directly proportional to tensile strength. Directly proportional to tensile strength. So as the tensile stress is directly proportional to tensile strength, we can say that the Hooke's law is obeyed. आपण हे पाहू शकतो की Hooke's law काय आहे की within elastic limit. What is the statement of Hooke's law? Within elastic limit, the stress is directly proportional to strength. The portion of this graph from O to A is a straight line. What does this mean? The quantity on y-axis must be directly proportional to quantity on x-axis. So the quantity on y-axis is tensile stress. On x-axis it is tensile strength. So tensile stress is directly proportional to tensile strength. Simply this means that in the region O to A, the wire is following Hooke's law. So we say that the Hooke's law is obeyed in the region O to A. And we can also make one comment that the wire is elastic. So in the region O to A, of this graph, the wire is behaving as if it is elastic. What does this mean? If at any stage of increasing the load from O to A, या वायरवर आपण या ठिकाणी 0 लोड होता, या ठिकाणी करस्पॉन्डिंग हा एवढा लोड किंवा स्ट्रेस या वायरवर असेल, या दरम्यान कुठेही आपण हा स्ट्रेस जर काढून घेतला किंवा कमी करत गेलो तर वायर त्याची ओरिजिनल लेंथ पुन्हा काय करेल, रिगेन करेल. द इलॉंगेशन प्रोड्यूस्ड इन द वायर विल रिवाइंड अँड इट विल रीच टू इट्स ओरिजिनल लेंथ. So that we call that wire is perfectly elastic in the region O to A. म्हणजे A पॉइंटला जो करस्पॉन्डिंग स्ट्रेस आहे, या स्ट्रेसच्या व्हॅल्यूपर्यंत हे जे वायर आहे हे वायर परफेक्टली इलॅस्टिक आहे. जर आपण लोड ज्या पद्धतीने वाढवत गेलेलो आहोत त्या पद्धतीने जर लोड कमी करत गेलो तर वायरमध्ये तयार झालेलं इलॉंगेशन हे वापस जायला चालू होईल आणि ज्यावेळी आपला स्ट्रेस 0 होईल त्यावेळी वायर ओरिजिनल लेंथला पुन्हा आपल्याला पोहोचलेलं बघायला मिळेल. Then the second region in this graph is AB. The second region in this graph is AB. So you can see that in the region AB now the graph is not a perfectly straight line. AB region मध्ये ग्राफ परफेक्टली स्ट्रेट लाईन नाही आहे आणि तो थोडासा कर्व्ड आहे, स्ट्रेन ॲक्सिसकडे झुकलेला आहे. It is little bit bent towards the strain axis. What does this mean? The strain is increasing at a faster rate than the increase in stress. So ज्या अर्थी ग्राफ स्ट्रेट राहिलेला नाही, तो कर्व झालेला आहे, त्या अर्थीच स्ट्रेस आणि स्ट्रेन आता एकमेकांना परफेक्टली प्रोपोर्शनल राहिलेले नाहीत. हा ॲक्सिस कर्व होऊन बेंड कुणीकडे झालेला आहे, स्ट्रेन ॲक्सिसकडे झालेला आहे. व्हॉट डज दिस मीन? फॉर अ लिटल इन्क्रीज इन स्ट्रेस देअर इज the higher or more increase into the strain. म्हणजे आता समजा पहिल्या या सेक्शनमध्ये आपण ॲड केलेला 0.5 kg लोड, 0.5 kg लोड समजा 0.1 mm एवढं इलॉंगेशन प्रत्येक वेळी तयार करत असेल. सो नाव वी कॅन ऑब्झर्व दॅट द सेम 0.5 kg increase into the load may be now producing higher elongation than the 0.1 mm. It may be 0.11 mm or it can be 0.12 mm and so on. So the strain is increasing at faster rate than the stress. Still the wire is elastic. तरी सुद्धा या AB सेक्शन मध्ये वायर हे आपल्याला इलॅस्टिक असलेलं दिसतं. कोणत्या अर्थाने हे इलॅस्टिक आहे तर या रिजनमध्ये सुद्धा जर आपण वायरवरील लोड काढून घेतला तर इलॉंगेशन वायरमधलं रिवाइंड होऊन वायर ओरिजिनल लेंथला पुन्हा वापस पोहोचलेलं असेल. सो इन दी रिजन OB, in the region OA the wire was perfectly elastic. Hooke's law was obeyed. Tensile stress was
proportional to tensile strain. What happened in AB? In AB, the wire is elastic, but the stress and strain are not perfectly proportional to each other. The strain is increasing at a little faster rate than the increase in stress. जर आपण या दोन्ही प्रोसेसमध्ये अप्लाय केलेल्या लोडला जर आपण इनपुट कन्सिडर केलं आणि तयार झालेल्या इलॉंगेशनला आपण जर आउटपुट कन्सिडर केलं, देन वी कॅन सी दॅट as is the input here, so is the output, but in this section AB the output has grown to a little higher value than our input. Still then wire is elastic, so the maximum value of stress up to which the wire is elastic is point B. या ग्राफवर आपण जर पाहिलं तर वायर इलॅस्टिक जास्तीत जास्त कोणत्या पॉईंटपर्यंत आहे, तर बी पॉईंटपर्यंत आहे. तर बी पॉईंटला स्ट्रेसची जी करस्पॉन्डिंग व्हॅल्यू असेल, स्ट्रेसच्या त्या करस्पॉन्डिंग व्हॅल्यूला आपण या वायरचं इलॅस्टिक लिमिट असं म्हणतो, इलॅस्टिक लिमिट. सो द पॉईंट बी, the stress corresponding to point B represents the elastic limit of the wire. In this case we can see the stress considered is purely tensile stress, the strain considered is purely tensile strain, hence the ratio of these two is Young's modulus of the wire. Young's modulus is the elastic limit in this case. Now we can go to the next region, and next region is from B to C, B to C. So we can identify this wire to be in the region B to C. Now we can see that in this region B to C, the ग्राफ हॅज बिकम मोर कर्व. हा जो ग्राफ आहे बी टू सी रिजनमध्ये हा अधिक कर्व झालेला आहे, अधिक बेंड झालेला आहे. व्हॉट डज दिस मीन? फॉर अ लिटल इन्क्रीज इन स्ट्रेस नाव देअर इज हायर इन्क्रीज इन टू दिस स्ट्रेन. आता स्ट्रेसमधील अगदी छोट्याशा वाढीकरता सुद्धा स्ट्रेनमधील वाढ ही खूप जास्त आहे. सो नाव वी कॅन से that the strain is increasing at a faster rate than the increase in stress. So this section denotes that wire is now no longer elastic. So beyond point B, या B पॉईंटच्या पुढे वायर आता इलास्टिक राहिलेलं नाही आणि हे जे काही वायरचं बिहेवियर आहे या बिहेवियरला आपण म्हणतो प्लास्टिक बिहेवियर. वी डिनोट दिस बिहेवियर ॲज प्लास्टिक बिहेवियर. इवन इफ at certain point C we remove the load onto the wire, then again the strain into the wire will go on vanishing, but it will decrease at a little slower rate. जर C पॉईंटपर्यंत आपण लोडिंग केली आणि या लोडिंग केल्यानंतर C पॉईंटपर्यंत लोडिंग केल्यानंतर जर आपण वायरवरील लोड कमी करत गेलो, इथे सगळ्यांनी लक्षात ठेवायची गोष्ट ही आहे की हा C पॉईंट या वायरच्या इलॅस्टिक लिमिटच्या पुढे आहे, म्हणजे तो प्लास्टिक रिजनमध्ये आहे. सो इफ वी इन्क्रीज दिस स्ट्रेस बियॉन्ड द इलॅस्टिक लिमिट and then at any point if we start to unload the wire, आपण वायरवरची लोडिंग कमी करत गेलो, अनलोडिंग करत गेलो, तर वायरमधलं जे इलॉंगेशन आहे ते कमी होत जाईल, परंतु कमी होण्याचा रेट जो आहे तो कमी झालेला असेल. इट विल बी फर्दर लेसर. इट विल नॉट सेम ॲज दी रेट विथ विच दी स्ट्रेन इन्क्रीज्ड. तर या ठिकाणाहून जर आपण वायरवर अनलोडिंग करत गेलो, वायरवर लोड कमी करत गेलो, तर इलॉंगेशन हे कमी व्हायला लागेल, परंतु इलॉंगेशन कमी होण्याचा दर तोच नसेल ज्या दराने, ज्या रेटने इलॉंगेशन वाढत गेलं होतं. आणि शेवटी ज्यावेळी आपण या वायरवरील लोड कमी करत झिरो करू, तेव्हा आपल्याला असं जाणवेल की वायरमध्ये असलेलं सगळं इलॉंगेशन वापस गेलेलं नाही आणि काहीतरी इलॉंगेशन इवन ॲट झिरो लोड वायरमध्ये प्रेझेंट आहे. सो अनलोडिंग करत जाताना आपण बी पॉईंटपर्यंत कुठेही अनलोडिंग केली असती तर स्ट्रेस ज्या पद्धतीने वाढत गेलेला आहे त्याच पद्धतीने कमी होत गेला असता आणि झिरो स्ट्रेसला वायरमध्ये कोणताही स्ट्रेन शिल्लक नसता आपल्याला वायरची ओरिजिनल लेंथ वापस मिळाली असती. परंतु बी पॉईंटच्या पुढे आपण लोडिंग केलेली आहे
वायर सी पॉईंटपर्यंत पोहोचलेला आहे आणि आता सी पॉईंटपासून जर आपण अनलोडिंग करायला चालू केलं तर वायर बिलकुल त्या व्हॅल्यूजनी किंवा त्या अमाऊंटनी स्ट्रेन वायरमधला कमी होत नाही ज्या अमाऊंटने तो वाढत गेलेला होता. आणि असं करत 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 कमी होत गेलेला लोड ज्यावेळी कंप्लीट 0 होतो तेव्हासुद्धा वायरमध्ये काही ना काही स्ट्रेन, काही ना काहीतरी इलॉंगेशन शिल्लक राहतं. परिणामी आपल्याला आता वायरची ओरिजिनल लेंथ वापस मिळत नाही. इवन इफ द लोड ऑन दी वायर इज 0, देअर इज सम increase into the length of the wire. This increase or this elongation is now permanent, cannot be reversed because we cannot decrease the stress on to the wire less than 0. वायर वरील स्ट्रेस आपण 0 पेक्षा कमी करू शकत नसल्यामुळे आता हे इलॉंगेशन रिव्हर्स करण्याचा कोणताही उपाय आपल्याकडे नाही. म्हणजे 0 लोडला वायरमध्ये असलेलं हे जे इलॉंगेशन आहे वायरमध्ये परमनंट राहणार आहे. दॅट्स वाय दिस इज कॉल्ड ॲज permanent set into the wire. So the OS denotes the permanent set. Now if we again load the wire, ठीक आहे, वायरमध्ये OS एवढा परमनंट सेट तयार झाला. पण आता जर आपण पुन्हा वायरला पहिल्या पद्धतीनेच लोडिंग करत गेलो, लोड वाढवत गेलो तर वायरचं बिहेवियर कसं असेल आणि वायर कोणता ग्राफ फॉलो करेल. सो अगेन वी कॅन सी दॅट वायर विल in initial stages behave as if it is elastic and it will follow the curve, but it will not follow the path OA. Instead it will follow the path SC. या परमनंट सेट नंतर जर आपण पुन्हा वायरवर लोडिंग अप्लाय केली तर वायर हा ग्राफ फॉलो करेल. तर कोणत्या रिजनमध्ये फॉलो करेल? सो दी ॲट 0 लोड दी स्ट्रेन इज S and then we go on increasing the load, so the graph will follow the line from S to C. S to C या रिजनमध्ये या वायरवरील स्ट्रेस आणि स्ट्रेन बिहेव करतील. नाव स्टील वी इन्क्रीज दी लोड ऑन टू दी वायर बियॉन्ड पॉईंट C. आपण या C पॉईंटच्या नंतरसुद्धा या वायरवर लोड वाढवत गेलो, स्ट्रेस वाढवत गेलो. देन व्हॉट हॅपन्स? देन द वायर इज इन परफेक्टली प्लास्टिक रिजन. There is corresponding higher increase into the strain for a very smaller increase in stress. स्ट्रेसमधील अगदी छोट्या वाढीमुळे सुद्धा इथे हायर रेटमध्ये स्ट्रेन आपल्याला तयार झालेला दिसतो. And the slowly graph tries to tend towards the strain axis. हा ग्राफ हळूहळू strain axis कडे झुकत जातो आणि एक पॉईंट येतो D, ज्या पॉईंटवर आपण अप्लाय केलेला जो स्ट्रेस आहे तो स्ट्रेस वायरचं मटेरियल त्याच्या क्रॉस सेक्शनमध्ये ज्याही ठिकाणी वीक असेल त्या ठिकाणी त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया हा डिक्रीज व्हायला चालू होईल. दिस डिक्रीज into the weaker section of the cross section of the wire is called as neck formation. या प्लास्टिक रिजनमध्ये C पॉईंटच्या पुढे सुद्धा जरी आपण लोड वाढवत गेलो तर आपल्याला असं दिसतं की स्ट्रेसमधील छोट्या वाढीसाठी सुद्धा स्ट्रेन कन्सिडरेबली जास्त वाढतो. व्हाईल इन बिटवीन दी पॉईंट C to D you can see that the the curve has become such that the tangent drawn to this curve will be parallel to strain axis. What does this mean? At one stage, even if we do not increase the stress, there will be increase in strain. एक वेळ अशी येईल की आपण स्ट्रेस अप्लाय केला, स्ट्रेन तयार झाला आणि आपण थांबलो तर सेम लोड विल क्रिएट अगेन स्ट्रेन इन टू दी वायर आफ्टर सम टाइम. सो इनिशियली व्हॉट हॅपन? ॲज इज द इन्क्रीज इन स्ट्रेस सो इज द इन्क्रीज इन स्ट्रेन. जितका स्ट्रेस तितका स्ट्रेन. नंतर काय झालं? नंतरच्या रिजनमध्ये स्ट्रेसची व्हॅल्यू थोडी जरी असेल तरी तिने जास्तीचा स्ट्रेन तयार केला. नाव स्ट्रेन इज मोर फॉर द सेम व्हॅल्यू ऑफ स्ट्रेस. In this region, the tensile strain is considerably large than the tensile stress, and by going same way, if we reach to this point D, या D पॉईंट पर्यंत जर आपण या वायरवरील स्ट्रेस वाढवत गेलो तर वायरचं क्रॉस सेक्शन जे सुरुवातीला एकदम युनिफॉर्म होतं, इनिशियली दी वायर has a uniform cross section, and now in between any place of this length of this wire where the wire is weak into its material, there it will start to decrease, locally decrease into the cross sectional area. This decrease into cross sectional area is called as neck formation.
अलॉंग द लेंथ ऑफ द वायर, ज्याही ठिकाणी वायरच्या मटेरियलमध्ये वीक प्लेन्स असतील त्या वीक प्लेन्सच्या ठिकाणी शिअरिंग स्ट्रेसने वायरचा क्रॉस सेक्शनल एरिया डिक्रीज व्हायला लागेल. आणि वायरचा क्रॉस सेक्शनल एरिया डिक्रीज झाला, व्हॉट डज दिस मीन? अप्लाइड केलेल्या तेवढ्याच लोड करता वायरमध्ये अधिकचा स्ट्रेस तयार व्हायला लागेल. आता यानंतर आपण वायरवर जास्तचा लोड अप्लाय करू शकत नाही, कारण त्यानंतर वायर ब्रेक होईल. पण आपल्याला असं दिसतं की इवन इफ वी डिक्रीज दी लोड, या स्टेजला आल्यानंतर आपण वायरवरील स्ट्रेस डिक्रीज केला तरी सुद्धा वायर इलॉंगेट होत राहतं. यू कॅन सी द ग्राफ हॅज गॉन इन डाऊनवर्ड डायरेक्शन. हा ग्राफ या सेक्शनमध्ये डाऊन गेलेला आहे. व्हॉट डज दिस मीन? डी पॉईंटवरील स्ट्रेसपेक्षा ई पॉईंटवरील स्ट्रेस हा कमी आहे. म्हणजे या भागामध्ये आपण स्ट्रेस वाढवलेला नाही, तर स्ट्रेस काय केलेला आहे? कमी केलेला आहे. स्ट्रेस कमी केल्यानंतर खऱ्या अर्थाने इलॉंगेशन कमी व्हायला पाहिजे, परंतु या पॉईंटच्या पुढे स्ट्रेस कमी केल्यावर सुद्धा इलॉंगेशन वाढलेलं आहे. परिणामी ग्राफ कुठे सरकलेला आहे? पुढे सरकलेला आहे. एक्स ॲक्सिसवर डी आणि ई पॉईंटवर तुम्ही बघू शकता की ई पॉईंट हा डीच्या पुढे आहे. म्हणजे इवन इफ द स्ट्रेस इज डिक्रीजिंग, द स्ट्रेन हॅज नॉट स्टॉप्ड ऑर स्ट्रेन हॅज नॉट डिक्रीज्ड, द स्ट्रेन इज increasing, strain is increasing. And if we do not remove the load from the wire, we'll find that at point E the wire breaks. जर आपण ताबडतोब या वायरवरील लोड काढून घेतला नाही तर या केसमध्ये ई पॉईंटपर्यंत पोहोचल्यानंतर हे वायर या नेकच्या ठिकाणी काय होईल? ब्रेक होईल, or it will fracture at point E. So from this graph we can conclude that the stress corresponding to point D is the maximum stress that can be applied onto the wire. जर D पॉईंटच्या वर आपण स्ट्रेस अप्लाय केला असता तर वायर डेफिनेटली ब्रेक झालंच असतं. इवन इफ आपण तो डिक्रीज केलेला आहे तरी सुद्धा वायर थोड्या वेळाने काय झालं? डिक्रीज झालं. जर आपल्याला वायर ब्रेक झालं, जर वायर ब्रेक होऊ द्यायचं नसेल तर डी पॉईंटला पोहोचल्यावर आपल्याला वायरवरील लोडिंग ही सडनली काढून घ्यायला पाहिजे. परंतु जर आपण ती सिस्टमॅटिकली काढत गेलो तर आफ्टर सम टाइम, even if the corresponding stress onto the wire is less than this point D, the wire will break. The wire will break. Wire काय होईल? break होईल. So from this graph we conclude that the stress corresponding to point D is the only maximum stress which can be applied onto this wire. This maximum stress is called as breaking stress. सो या वायरवर आपण जास्तीत जास्त जितका स्ट्रेस अप्लाय करू शकतो त्या स्ट्रेसला आपण ब्रेकिंग स्ट्रेस म्हणतो. हे जे वायर आहे या वायरचा जे बिहेवियर आहे हे बिहेवियर आपल्याला दोन मेन रिजनमध्ये डिवाइड करता येतं. हा जो बी पॉईंटपर्यंतचा रिजन आहे, हा बी पॉईंटपर्यंतचा रिजन हा इलॅस्टिक रिजन आहे आणि बी पॉईंटच्या पुढचा जो रिजन आहे हा सगळा प्लास्टिक रिजन आहे. या बी पॉईंटच्या रिजनमध्ये, या इलॅस्टिक रिजनमध्ये हा जो सुरुवातीचा पोर्शन आहे O2A, यामध्ये स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन आहे. दॅट्स वाय इफ वी कॅल्क्युलेट द स्लोप ऑफ धिस वायर within this region O2A, then this tan of theta will be equals to opposite side upon adjacent side. Opposite side is tensile stress and the adjacent side is tensile strain, which is nothing but the Young's modulus of the material of the wire. So in the region OA we can say that y is equals to tan of theta. So these are the different regions into this behavior of the ductile wire under constantly increasing load. या वायरच्या लोडिंगचे जर आपण डिफरंट पार्ट केले तर या डिफरंट पार्टमध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे असं म्हणता येईल, if we consider the increasing load as our input and the corresponding elongation or strain as our output, then we can say that in initial region the output was directly proportional to input, so was the load, the elongation was produced. त्यानंतरची परिस्थिती अशी आहे की त्यावेळी आपला इनपुट जरी लहान आहे तरी त्याच्यापेक्षा आपल्याला मिळालेलं आउटपुट हे कन्सिडरेबली लार्ज आहे. देन देर इज वन स्टेज, इवन इफ देर इज नो इनपुट देर इज आउटपुट. एक स्टेजला आल्यानंतर हा जो ग्राफ आहे या ग्राफला काढलेला टेंजंट स्ट्रेन ॲक्सिसला पॅरलल झाल्यामुळे आपल्याला असं बघायला मिळतं की आता आपण इनपुट वाढवलेलं नाही तरीसुद्धा सेम इनपुट या वायरमध्ये पुन्हा पुन्हा स्ट्रेन तयार करायलेलं आहे. आणि तरीसुद्धा आपण या वायरवरील लोड वाढवत गेलो तर एक वेळ अशी येईल की या वायरच्या लोडमुळे, या वायरवरील अप्लाय केलेल्या लोडमुळे वायर काय होईल? ब्रेक होईल.
So these are the different sections or different regions in the behavior of the material of the ductile wire, behavior of the ductile wire under the constantly increasing load. So we'll learn remaining topics from this chapter into the next lecture. Till then, thank you.